महालक्ष्मी तथास्तु मॉल गारमेंट अँड ॲपरल्स गणेश चतुर्थी स्पेशल ऑफर 30 सप्टेंबर पर्यंत मर्यादित। आदित्य बिझनेस सेंटर, पहिला आणि दुसरा मजला, गांधी चौक, सावंतवाडी। मोबाईल नंबर 9860 2593 76 आणि 9226 2493 76। मागच्या 2 दिवसांपासून सोने आणि चांदीच्या भावांमध्ये मोठी घसरण झाल्याचं पाहायला मिळत आहे। पण आज शुक्रवारी पुन्हा एकदा सोन्याच्या चांदीच्या भावांमध्ये तेजी पाहायला मिळाली आहे। अशा प्रकारे आठवड्याच्या शेवटच्या व्यवहारा दिवशी मल्टी कमोडिटी एक्सचेंजवर सोन्याचे वायदे आता 58,700 रुपये तर चांदीचे वायदे 71,500 रुपयांच्या जवळ व्यवहार करत आहेत। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।